लोकती म्हणून या साधू व्यर्थयाची आस कालसोक्त जन्मोजन्मी राममुखे म्हणा राममुखे म्हणा राम सोडविलं राम हा समर्थ देवा सोडविता करून वेदी याची सर्व सत्ता त्याहुनी परता कोण विष्णू माया मोह पाडी जीवा लागी मुखी भासविते मदची शरण जे का जगी येती करई देव बोले राममुखे म्हणा राममुखे म्हणा राम राम सोडविलं जागृती ते दृश्य स्वप्नी पहा नाही नाही काढतोटी नाही गेला दिन पुन्हा ये पाहता स्वतः होय तारे मृत्यू येता काया पडे पुढे काय ज्याच्या वे जगणे कासिकी चुकणे राममुखे म्हणा राममुखे म्हणा सोनिया जाई त्याची आस काय शाश्वताची भिन्न ब्रह्मांडाची येणे परिनाश भिन्न ब्रह्मांड हे जे जुनी प्रगटे धरावा तो राम शाश्वत हा एक दुःख मूळ जन्मज्ञाने निरसावा सारा निराकार आकार असार तीन पाच ऐसे घालती गोंधळ राममुखे म्हणा राममुखे म्हणा संतांच्या संगती सुलभ ही भक्ती ठेवा प्रीती रामी नित्य सुख धामी मोह भ्रमी पुन्हा ना तळाल तेणे पुन्हा नाही होणे आम्हा गर्भवास स्वये खंडित निर्गुण जो झाला राममुखे म्हणा राममुखे म्हणा स्थूल सूक्ष्म तैसा कारणाचा झाडा तिन्ही अवस्थेचे जोगा एक रूप तयावरी सर्व तयाच्या आधारे पाहिजे निश्चय दृढ स्वरूपाचा सर्व काळ संग सोडावा आपुला राम प्रसादाने जाणाल हे खरे राममुखे म्हणा राममुखे म्हणा मावावया मुक्ती श्रीराम भजन सर्व काळ होय सार्थक श्रवणे संत संगे ब्रह्मपद ओळखावे निरंजना काय निर्मळ निश्चळ तुझे विण स्थिती वाढलीसी जया राममुखे म्हणा राममुखे म्हणा दुसरा गजर हरिपाठामध्ये जय विठोबा रखुमाई. दुसरा गजर इथे आम्ही माझे वडील पण म्हणत होते आणि रामदासी संप्रदायामध्ये भरपूर दुसरे रामदासी कीर्तन करणारे हरिदासी कीर्तन करणारे जेवढे आपल्या महाराष्ट्रभरामध्ये महाराज आहेत ते पण हे भजन गातात. माझे वडील पण गात होते कीर्तनामध्ये सख्या रामा राम रामा राम राया राघोबारे ऐकायचं आणि पाठीमागे जेवढं जमल तेवढंच म्हणायचं नाही जमलं तर